कैरीचा गुळंबा बनवण्याची रेसिपी आज आपण चॅनलवरती बघणार आहोत आणि हा गुळंबा वर्षभर कसा टिकेल यासाठी काही टिप्ससुद्धा आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। सुजाता पाटील रेसिपीजमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। इथे मी गावरान कैरी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून पुसून घेतली। त्यानंतर त्याची साल काढून घेत आहे। साल काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे मी साल काढून घेतली। त्यानंतर आपल्याला अशी किसून घ्यायची आहे। तर अशा पद्धतीने लांबसर अशी सगळी माझी कैरी किसून झालेली आहे। त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवून घेतली। त्या कढईमध्ये 2 चमचा साजूक तूप टाकून घेतलं। त्यानंतर जी आपण कैरी किसून घेतली होती ती किसलेली कैरी यामध्ये टाकून दिली कढईमध्ये। आता आपल्याला ह्या तुपामध्ये ही कैरी व्यवस्थित परतून घ्यायची आहे। सगळी कैरी 2 ते 3 मिनिटं परतून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे। तर गूळ या ठिकाणी मी 2 वाटी गूळ घेतला आहे, कारण की माझी किसलेली जी कैरी होती ती कैरीसुद्धा 2 वाटी होती। तर 2 वाटी कैरीला मी 2 वाटी गूळ घेतलेला आहे। आता हा आपण टाकलेला गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि जसं जसं मिक्स करू आपण तर गुळाचं पाणी व्हायला लागतं। अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे आपला सगळा गूळ वितळून गेलेला आहे आणि अशा पद्धतीने गुळाला पाणी सुटलेलं आहे। आता ह्या पाण्यामध्येच आपली कैरी शिजून जाणार आहे। 2 चमचा साखरमध्ये 5-6 विलायची मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, ते मी या ठिकाणी ॲड करून देत आहे। त्यानंतर पाव चमचा किसलेलं जायफळ हे सुद्धा यामध्ये ॲड करून देत आहे। ह्यामुळे गुळंबाची चव अजून छान होऊन जाते। तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। इथं काळजी घ्यायची म्हणजे आपला हा पूर्ण गुळंबा होत असताना यामध्ये पाण्याचा अजिबातसुद्धा वापर करायचा नाही आहे। पाण्याचा थेंब जर याच्यात पडला तर हा गुळंबा आपला टिकत नाही। आता ह्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून जवळपास 10 ते 15 मिनिटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे। 10 ते 15 मिनिटांनंतर आपला गुळंबा शिजून गेलेला आहे, अगदी रसरशीत झालेला आहे आणि त्याचा वासही छान येतोय, शिवाय कलरही चेंज झालेला आहे। अशा पद्धतीने आपण हा गुळंबा बनवलेला आहे। याच्यामध्ये फक्त काळजी पाणीचा वापर अजिबात करायचा नाही, म्हणजे आपला गुळंबा वर्षभर टिकतो। हवाबंद डब्यामध्ये हा गुळंबा 2 ते 3 महिने जसाचा तसा राहतो आणि फ्रीजमध्ये स्टोअर केल्यावर वर्षभरापर्यंत हा गुळंबा अगदी जसाचा तसा टिकतो। तर कशी वाटली रेसिपी नक्की कळवा। चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। सबस्क्राईब केल्यानंतर बेलचं आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या ज्या नवीन रेसिपी आहेत ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील। धन्यवाद।